फिर रहमान साहब जुड़ेंगे, ये भी मेंबर है तालिबानी जमात के, ये भी मेंबर है तालिबानी जमात के। दीपक जी, आपने तबलीगी जमात को तालिबानी जमात जानबूझ के कहा है या गलती से कहा है? नहीं, मैंने नहीं कहा, हमने इस शब्द का इस्तेमाल नहीं किया। मित्रांनो, तसे तर पत्रकार कोणाकडून बोलताना झालेली एक छोटीशी चूक सुद्धा अजिबात सोडत नाहीत, पण या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत स्वतः न्यूज अँकर्सकडूनच लाईव्ह न्यूज देताना झालेल्या मोठ्या चुका, ज्यामुळे ते प्रचंड ट्रोल झाले आणि त्यांना खूप अपमान सहन करावा लागला। या यादीत ज्ञानदा कदमचं पण नाव आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। या व्हिडिओमध्ये संपूर्ण भारतातील न्यूज अँकर्स असल्यामुळे तुम्हाला हिंदी व्हिडिओ पण पाहायला मिळतील। आज तक या वाहिनीवरील चित्रा त्रिपाठी या न्यूज अँकरने लॉकडाऊन संपण्याची एक अशी तारीख सांगितली जी तुम्हाला नॉर्मल कॅलेंडरमध्ये तर पाहायला मिळणार नाही। मला असं वाटतं ह्या लॉकडाऊनच्या तारीख ज्या वाढत चालल्या आहेत त्यावरून त्यांना इनडायरेक्टली असं सांगायचं असेल की लॉकडाऊन कधी संपणारच नाही आहे। चला तर बघूयात तो व्हिडिओ। ममता बॅनर्जीने 40 अप्रैल तक लॉकडाऊन बढा दिया है। या चुकीमुळे त्यांना प्रचंड ट्रोल करण्यात आलं, त्यांच्यावर अनेक मीम्स बनल्यात आणि ट्विटरवर त्यांना अनेक वेळा प्रश्न विचारण्यात आला की 40 एप्रिल ही तारीख कुठल्या कॅलेंडरवर असती। यावर उत्तर देताना चित्रा त्रिपाठी म्हणाल्या, जेव्हा मी न्यूज देत होती तेव्हाची तुम्ही टॅगलाईन बघू शकता, 24 तासात कोरोनामुळे 40 लोकांचा मृत्यू झाला होता। हा आकडा खूपच भीतीदायक होता आणि तोच आकडा माझ्या मनात राहून गेला की 24 तासात 40 जणांचा मृत्यू झाला आणि त्यामुळेच बोलताना चुकून 40 एप्रिल ही तारीख माझ्याकडून बोलल्या गेली। त्यानंतर त्यांना सपोर्ट करणारी सुद्धा अनेक लोकं पुढे आली। या लॉकडाऊनच्याच काळात श्वेता सिंग नावाची एक न्यूज अँकर लाईव्ह न्यूज देताना अंताक्षरी खेळण्याच्या चुकीमुळे प्रचंड ट्रोल झाली होती। चला तर बघूयात नक्की काय झालं होतं। बम चिकी चिकी बम, चिकी बम बम बम, चिकी चिकी बम। इधर अगर आपको गाने बजाने अंताक्षरी की के साथ कोई मतलब है, आप तक देख सकते हैं। खबर सिर्फ खबर भारत पर, गाना बजाना अंताक्षरी सिर्फ और सिर्फ तक पर। याशिवाय रिपब्लिक भारत या न्यूज चैनल चे अँकर अर्णव गोस्वामी गरजेपेक्षा जास्त चिडल्यामुळे प्रचंड व्हायरल झाले होते। आवाज कम, बात कर सकते, आपका छोटा, आवाज कम, आप मेरी बात सुनो, आवाज कम। वायरस जो है किसी की जात, छोटा भाई नहीं हूँ ना मैं, तुम्हारा बड़ा भाई हूँ। आवाज कम। दीपक चौरसिया नावाचे एक न्यूज अँकर तबलिकी जमातला तालिबानी जमात म्हटले आणि ते लगेच पलटले की मी असं बोललोच नाही, यामुळे त्यांचं खोटं जगासमोर आलं, यामुळे ते प्रचंड ट्रोल झाले आणि त्यांना खूप जास्त अपमान सहन करावा लागला। मुजाहिर रहमान साहब जुड़ेंगे, ये भी मेंबर है तालिबानी जमात के, ये भी मेंबर है तालिबानी जमात के। दीपक जी, आपने तबलीगी जमात को तालिबानी जमात जानबूझ के कहा है या गलती से कहा है? नहीं, मैंने नहीं कहा, हमने इस शब्द का इस्तेमाल नहीं किया। मुजाहिर रहमान साहब जुड़ेंगे, ये भी मेंबर है तालिबानी जमात के। तालिबानी जमात जानबूझ के कहा है या गलती से? शोएब जमाई, मेरे मुंह में शब्द मत डालिए, अगर मेरे मुंह में शब्द डलवाएंगे तो दिक्कत होगी। सांस कम लेता है, पत्रकारांकडून होणाऱ्या या चुका त्यांना स्वतःलाच आरसा दाखवतात आणि पुढच्या वेळेसपासून त्यांनी छोट्याशा चुकीला मोठी न्यूज बनवण्याआधी विचार केला पाहिजे की चुका ह्या कोणाकडून पण होऊ शकतात। मित्रांनो, महाराष्ट्राचे टॉप न्यूज अँकर्सला महिन्याला किती लाख रुपये पगार आहे याबद्दल तुम्हाला उत्सुकता असेल तर त्यावर आम्ही एक संपूर्ण व्हिडिओ बनवला आहे, तो जर बघायचा असेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा वरती दिलेल्या आय बटनवर क्लिक करून तुम्ही बघू शकता। मित्रांनो, अशीच एक चुकी ज्ञानदा कदम यांच्याकडून पण झाली होती जेव्हा त्यांनी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंना देवेंद्र फडणवीस असं संबोधलं होतं आणि त्यावेळेस त्यांना प्रचंड ट्रोल करण्यात आलं आणि तेव्हापासून सुरू झालं हॅशटॅग काय सांगशील ज्ञानदा, काय सांगशील ज्ञानदा। आणि त्यावेळेस ज्ञानदा कदमच्या बाजूने बोलून एनसीपी लीडर रुपाली चाकणकर यांनी नेटकऱ्यांना चोख प्रतिउत्तर दिलं होतं। काय सांगशील ज्ञानदा असं हॅशटॅग वापरून ट्रोल केलं जाते? ज्ञानदा तुमच्या घरातली आहे का? ज्ञानदा तुमच्याकडे काम करते का? ज्ञानदा ज्या पद्धतीने हे सगळं करते, एक वृत्तनिवेदिका म्हणून तिचा हा असलेला प्रवास आहे, कोणतंही काम करत असताना त्याच्यासाठी तिने 100 वेळा अभ्यास केलेला आहे। आणि यामध्ये मी विचार केला, ज्ञानदाला ट्रोल करण्यासारखं काय झालं? माणूस आहे, माणूसपणाचं जगणं जगत असताना कोणी आईच्या पोटातून शिकून येत नाही। मित्रांनो, मला असं वाटतं लोक जरी ज्ञानदा कदमला ट्रोल करत असले तरी त्यांच्याबद्दल वाईट गोष्टी पसरवत नसून त्यांच्याबद्दल असलेला आदर आणि प्रेम व्यक्त करतायत। याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट करून नक्की कळवा आणि या व्हिडिओचा पार्ट 2 जर तुम्हाला बघायचा असेल तर कमेंटमध्ये पार्ट 2 लिहा। लवकरच भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत रजा द्या। जय हिंद, जय महाराष्ट्र।